अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। सावंतवाडी पालिकेनं अचानक वाढवलेली घरपट्टी आणि पाणीपट्टी अन्यायकारक आहे। ही दरवाढ तात्काळ मागे घेण्यात यावी, अन्यथा हा प्रश्न नागरिकांना घेऊन पेटवला जाईल असा इशारा माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर आणि माजी नगरसेवकांनी संयुक्त पत्रकार परिषदेत दिला। एक तर संपूर्ण भारतामध्ये महागाईने जनता होरपळलेली असतानाच सावंतवाडी नगरपरिषदेने पाणीपट्टी आणि घरपट्टी प्रचंड प्रमाणामध्ये वाढवून नागरिकांचं तर कंबरडच मोडून टाकलंय। एक तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही योजना आहे ती फायद्यात चालणारी योजना आहे आणि असंख्य लोक ह्या पाण्याचा वापर करतात। एक चांगली योजना। यापूर्वी संपूर्ण नगरपरिषद इतिहासामध्ये कधी एवढी करवाढ झाली नाही। एवढी करवाढ प्रशासनाने करून प्रशासनाने आपली जात दाखवून दिली असंच म्हणावं लागेल। आणि उद्या या शहरामध्ये पाणी पेटल्याशिवाय राहणार नाही, कारण ह्याचा प्रत्येक नागरिकावरती जो भुर्दंड लावलाय तो नागरिक उद्या या शहरातील पेटून उठेल आणि प्रशासनाला ही दरवाढ मुळासकट मागे घ्यावी लागेल। बबनराव, करवाढ वाढत असताना नागरिकांना काही सुविधा द्यायच्या असतात, त्या सुविधा मिळत नाही। नगर परिषद प्रशासन नेमकं काय हे करवाढ लावतं? माजी नगराध्यक्ष म्हणून तुमचं काय मत? तुम्ही सुरुवातीच्या माझ्या 8 वर्षाच्या काळामध्ये नागरिकांनी या शहरातील सुविधा बघितलेल्या आहेत, परंतु प्रशासन आल्यानंतर नेहमी अशीच परिस्थिती राहिली आहे। परंतु दुर्दैवी बाब आहे की या शहरातील स्वच्छता असेल, या शहरातील नागरिकांच्या सुविधा असतील, स्वच्छ पाणी द्यायचं असेल, तर ह्या प्रचंड प्रमाणामध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे। महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर निवडणुका घेणं आवश्यक आहे, परंतु तसं न करता प्रशासन नियम काय सांगतो की 6 महिन्यामध्ये निवडणुका व्हायला पाहिजे होत्या, परंतु आज जवळजवळ दीड वर्ष झाले तरी निवडणुका होत नाही। हे शासनाचं अपयश आहे। परंतु प्रशासनाने जी असुविधा केली त्याचा बाबतीमध्ये तीव्र नाराजी या ठिकाणी व्यक्त करेन, कारण त्याचा त्रास नागरिकांना होतोय ते उघड्या डोळ्याने बघावं लागतंय। परंतु भविष्यामध्ये पुन्हा आमच्या ताब्यातमध्ये जर नगरपरिषद तुम्ही दिली तर सर्वच्या सर्व ही नगरपरिषदेची जी करवाढ आहे ती आम्ही रद्द करू, एवढंच या निमित्ताने या ठिकाणी सांगू। यापुढील तुमची प्रशासनाविरोधात काय भूमिका राहील? तर प्रशासनाच्या विरोधात आज आपण ती ठिणगी टाकलीच आहे। उद्या पाणी पेटेल म्हणून तुम्हाला म्हणालो मी, परंतु या शहराची जी पाण्याच्या जी भूमिका घेऊन जे प्रश्न पैसे लादले गेलेत ते सगळेच्या सगळे पैसे त्यांना रद्द करावे लागतील। आम्ही शांत बसणार नाही, कारण ह्या शहरातील प्रत्येक नागरिक हा आमचा नागरिक आहे। या शहरातील प्रत्येक भगिनी आमची माय भगिनी आहे आणि त्याच्यावरती करवाढ करून जी आज कंबरड मोडले प्रशासनाने ते प्रशासनाला निश्चित रद्द करावं लागेल। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।